आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजीत लाचखोर अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात. कनेक्शनला मंजुरी देण्यासाठी मागितली 25,000 लाच. इचलकरंजी येथील महावितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंत्यास कनेक्शनला मंजुरी देण्यासाठी 25,000 लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. रणजित बाळासो पाटील मूळ राहणार खोची, तालुका हातकलंगले, सध्या राहणार कसबा पावडा कोल्हापूर, असे लाचखोर उपकार्यकारी अभियंत्याचे नाव आहे. या प्रकरणाची नोंद करण्याचे काम गावबाग पोलिसात सुरू आहे. रणजित पाटील याच्याकडे येथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर उमेश निशिकांत माळी राहणार काडापुरे तळ इचलकरंजी यांनी 6 महिन्यापूर्वी शहरातील सप्तसागर व राधाकृष्ण डेव्हलपर्सच्या अपार्टमेंटमध्ये वीज कनेक्शन मिळावे याकरिता अर्ज केला होता. हा अर्ज मंजूर करण्यासाठी पाटील याने माळी यांच्याकडे 27,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडी अंती 25,000 रुपयांवर व्यवहार ठरला. या ठरलेल्या व्यवहाराची रक्कम आज दुपारी 2:15 सुमारास येथील स्टेशन रोडवरील विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात घेत असताना कोल्हापूर लाचलुचपत विभागाच्या पथकाने रणजित पाटील यास रंगेहात पकडून अटक केली. लाचलुचपत विभागाने उपकार्यकारी अभियंता पाटील याला पकडल्याने पाटील यांच्या इतर सहकाऱ्यांचे चेहरे काळवंडले तर काहींनी कार्यालयातून पळही काढला. महानकारी न्यूज साठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.